हाकामारीचा अनुभव फारच भयंकर होता. त्यातून आम्ही कशीबशी स्वतःची सुटका करून घेतली होती. आता गाडीचा ताबा मी घेतला होता. विशाल पाठच्या सीटवर अजून त्या हाकामारीच्याच विचारात होता. कोणीतरी त्याला हाक मारली होती आणि ही गोष्ट कोणाच्याही बाबतीत घडली असती तरी त्या व्यक्तीची अवस्था ही विशालसारखीच झाली असती. याच कारणामुळे मी नयनला पाठी विशालच्या सोबत बसायला सांगितले होते. रात्रीचे साधारण 11 वाजले होते. मी एक शॉर्टकट निवडला होता. हा रस्ता बऱ्यापैकी मोकळाच होता. मुंबईची हद्द केव्हाच पाठी सुटली होती. अचानक दूरवर कसला तरी आवाज ऐकू आला. जसजशी आमची गाडी पुढे सरकत होती तसतसा आवाज अजून जवळजवळ येत होता. मी गाडी थांबवली. रात्रीच्या शांततेत आवाजाचा अंदाज येत नव्हता. सारं काही घुमत होतं. ते जे काही होतं ते याच मार्गाने येत होतं. जोरजोरात ढोल ताशे वाजत होते. आम्ही गाडी रस्त्यातच टाकून आत झाडीत पळालो. आधीच हाकामारीचा अनुभव आम्हाला आला होता. त्यात अजून काही वेडवाकडं पाहायची आमची हिंमत नव्हती. आम्ही जंगलात 30 मीटर आत शिरलो होतो. तिथून आम्हाला आमची गाडी आणि तो रस्ताही नीट दिसत होता. मी विशाल सोबत उभा होतो. नयन एका झाडाखालून हे दृश्य पाहत होता. मी एक वेळ त्या झाडावरून माझी नजर फिरवली. ते झाड फार जुनं आणि विचित्र आकारात वाढलं होतं. तिथे तो आवाज आमच्या अजून जवळ येत होता आणि अचानक आम्हाला ते दृश्य दिसले. रस्त्यावरचे दिवे लावावेत तसा मशालीचा उजेड रस्ताभर पसरला होता. त्या उजेडात चित्रविचित्र आकार रस्त्यावर हलताना दिसत होते. झाडांवरून काळ्या सावल्या उड्या मारत जात होत्या. भयंकर आरोळ्या कानी पडत होत्या. हे तेच होतं का जे मी याआधी बऱ्याच वेळा लोकांच्या तोंडून ऐकलं होतं? इतक्यात अंगावर शहारे आणणारा एक शंखनाद झाला. ढोल जोरजोरात बडवले जात होते. ती भूतांची पालखी होती. पण ती मी जशी ऐकली होती तितकी साधी तर नक्कीच नव्हती. त्यात खूप जणांचा समावेश होता. हे त्यांच्या किळसवाण्या आरोळ्यांतून जाणवत होतंच. शिवाय त्यातील काही जण वानरांसारखे झाडांवरूनही उड्या मारत होते. ते सगळेच त्या जळत्या मशालीच्या उजेडात हिंस्र वाटत होते. लांबून ते स्पष्ट दिसत नसले तरी त्यांचा विवस्त्र नाच काळजाची थरकाप उडवणारा होता. त्यातच त्यांच्या वाद्यांचा आवाज आमच्या भीतीत अजून भर घालत होता. असं म्हटलं जातं, या भूतांच्या पालखीच्या सर्वात पुढे स्वतः वेताळ असतो. तो शंखनादाने पालखीचा रस्ता ठरवतो. त्याच्या पाठून सर्व प्रकारची भूते नाचत असतात आणि मधोमध असते ती त्यांची पालखी. जो कोणी ही पालखी पाहतो त्याचा मृत्यू निश्चित असतो. मला भीती वाटत होती. मी विशालला तिथून जंगलात अजून आत जायचं सांगितलं. मी नयनच्या दिशेने टॉर्च मारली. पाहतो तर काय, नयन त्या झाडाखाली बेशुद्ध पडला होता. आम्ही धावतच त्याच्या जवळ पोहोचलो. इतक्यात सगळे ढोल नगाडे थांबले. अचानकच सर्वत्र स्मशान शांतता पसरली होती. मी हळूच पाहिलं तर ते सगळे आमच्या गाडीजवळ येऊन थांबले होते. काही जण तर गाडीच्या छतावर बसून सर्वत्र कोणाचा तरी शोध घेत होते. आम्ही नयनला त्याच अवस्थेत खांद्यावर उचललं आणि फरफटत जंगलात जेवढं शक्य होईल तिथे आत घेऊन गेलो. बऱ्याच वेळाने पुन्हा शंखनाद झाला.
आणि ढोल वाजू लागले. आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. आम्ही त्यांतील काही अमानवी आकृत्या पाहिल्या होत्या, पण प्रत्यक्ष पालखी आणि वेताळाला मात्र आम्ही पाहिलं नाही. पण या सर्वात नयन अचानक बेशुद्ध का पडला होता, आणि यात त्या झाडाचा तर काही संबंध नव्हता ना? पाहण्यासाठी लाईक करा.